थोड्या दिवसात मिळत नाही. खूप कष्ट घ्यावे लागतात, खूप सोसावं लागतं, टाकीचे गाव सहन करावे लागतात, तरच एखादा माणूस कलाकार होतो, नाहीतर होत नाही. बरोबर ना सर? हां, त्याला खूप प्रयत्न करावे लागतात, खूप काम करावं लागतं आणि जिद्द लागते आणि पेशन्स पाहिजे. आणि कलाकार हा व्यक्ती ज्याच्याकडे कला आहे आणि कलेची जर तो सेवा करत असेल, आता तुम्ही पोलीसमध्ये असूनही कलेची सेवा, सरस्वती माने तुम्हाला जन्म देताना आशीर्वाद देऊन पाठवला आहे की तुम्ही कलेची सेवा करा. आणि पोटा पाण्यासाठी आपण मग इथे तिथे जातोच म्हणा, पण तुमच्यामध्ये असलेला, आम्ही जे कलाकार आहेत ना, कोणी आम्हीच नाही, चित्रकारच म्हणत नाही मी, इथे बसलेला गायक असेल, मूर्तिकार असेल, चित्रकार असेल, वाजवणारा असेल कोणी, हे जबरदस्ती शिकून कधीच होत नाही, ते जन्मालाच आलेले असतात. तर सरस्वती माँ आशीर्वाद देऊनच पाठवते की जा, तुला ये, मी आशीर्वाद दिलाय, तू जन्म घेऊन जातो आहेस या पृथ्वीवर, ह्या कलेची तू सेवा कर आणि ये परत. तर ती सेवा जर केली तर तुम्हाला आमच्यामध्ये जो आत्मा आहे, कळलं ना, हा संजय हरमलकर करत नाही. तुम्ही जे काम करताना आता समजा, किंवा कलाकार, तो कोणी असो, तो पोके असो, अरुण असो, संजय असो, आम्ही मूर्त्या करत, संजय हरमलकर करत नाही, कळलं ना, अरुण पालेकर करत नाही. त्याच्यामध्ये तो कलाकाराचा आत्मा आहे, तो करतो आणि तो करून घेतो आमच्याकडून, लक्षात घ्या. आणि तो आम्हाला स्वस्त बसू देत नाही, कळलं ना. आणि म्हणून तुम्ही पोलीसमध्ये असून सुद्धा तुम्हाला कला, ती सरस्वती माँ तुम्हाला बसत कान पकडते परत परत आणि कर, ही सेवा कर. आणि अशी आम्ही सेवा करणारे कुठलाही कलाकार कलेची सेवा करता करता त्याचं मन एकाग्र चित्त होतं. ऐकून घ्या बरोबर, आमचा अनुभव असावा, एकाग्र चित्त होतं. आणि त्यामुळे ते आम्ही साधना, एकातर्फे आम्ही देवाची साधना करतो, कळलं ना. आणि साधना केल्यामुळे आमचं मन शांत होतं, आम्हाला सुख मिळतं. या जगामध्ये आजकाल फार महाग झालं आहे ते म्हणजे सुख, आत्मसुख, हे आम्हाला खूप महाग झालेलं आहे. ते कलाकारांना मिळतं. आम्ही जर योग्यरीती त्याची सेवाभावाने सेवा केली तर आपलं मन शांत होतं, देवाची आशीर्वाद मिळतात. हां, कळलं की नाही, आपल्यामधला असलेला आत्मा जागृत होतो. तर ह्या अनेक गोष्टी कलेच्यामुळे आम्हाला मिळत असतात. तर मी तो गोव्यातले आहे, त्यांना आम्ही बसवतो आणि त्याची तैलचित्र करतो. आज गोव्यामध्ये आर्ट कॉलेज म्हणा किंवा एखादी संस्था जर कोणाला जर बोलवणार ना लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन द्यायला, तर सगळे आम्ही बेळगावसारख्या शहरात जातो, कळलं ना, कोल्हापूरहून आणतो, सांगलीवरून आणतो, पुण्याहून आणतो, मुंबईवरून आणतो. गोवा हा जगाच्या नकाशावर गोवा एवढा प्रसिद्ध राज्य आहे हे. आणि आता सगळ्या सुविधा आहेत. आर्ट कॉलेजला 1972 मध्ये आर्ट कॉलेज सुरू झालं, म्हणजे तुम्ही बघा आता किती वर्ष झाली. प्रत्येक वर्षी दरवर्षी सरासरी 40 मुलं आर्ट कॉलेजमधून बाहेर येतात शिकून. आणि ते संबंध वर्ल्डमध्ये गेले आहेत, वर्ल्डमध्ये गेले आहेत. पण एकही चित्रकार अजून तयार होत नाही जो लाईव्ह माणसाला बसवून त्याच्यावरून डेमॉन्स्ट्रेशन देईल. ते का होत नाही म्हणून मी सगळ्यांकडे विचार मांडला आणि मी IMB मध्ये, म्हणजे इन्स्टिट्यूट मॅनेजिंग ब्रागांधामध्ये हा कार्यक्रम सुरू केला, जेणेकरून आपल्या गोमंतकातील कोणी व्यक्ती कोणाला डेमॉन्स्ट्रेशन द्यायला गोव्यामध्ये ना, तो पोके आहे ना, त्याला बोलूया. नाहीतर आज एकही नाव पुढे येत नाही, गोव्यातून कोणालाच बाहेरच्या याच्यामध्ये नेत नाही. मी मात्र दिली, हरियाणाला दिलंय, हरियाणाला डेमॉन्स्ट्रेशन दिलंय मी, कळलं ना, डीनलाच बसवला होता समोर, कळलं. तर असे मी पहिल्यांदा तिकडे दिलं. गोव्यात मी खूप डेमॉन्स्ट्रेशन दिली, पण हीच लोक तयार व्हावीत आता, अशी आमची इच्छा आहे. तर मूर्तिकलेमध्ये पण व्हावी, म्हणजे रिअलिस्टिकमध्ये आणि पोर्ट्रेटमध्ये पण व्हावी. आणि तुमच्यासारखे कलाकार आणखी त्या आहेत ना गोव्यामध्ये, ते येऊन उभे राहतात. ते अनिश कुमार निर्माण करावे आणि जेणेकरून एक पेडण्याचं नाव या गोमंतकामध्येच नव्हे तर देशामध्ये उज्ज्वल होईल. एक पेडणेकर म्हणून आम्हाला अनिश कुमारचा सार्थ अभिमान आहे. त्याने असंच कार्य पुढे न्यावं. ज्या काही विविध संस्था असतील, विविध सजावटी असतील, विविध कार्यक्रम असतील, त्याच्यामध्ये त्याने कला आपली प्रदर्शित करावी एवढीच विनंती करतो. देवाला त्याला उदंड आयुष्य आरोग्य लाभो व मोरजाई
त्याला ऐश्वर्य देवो एवढीच मी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. उपजीविकेसाठी जे काही तुम्हाला साधन लागतं हे तुम्हाला जगवतं. पु ल देशपांडे म्हणतात की उपजीविकेसाठी जे काही तुम्हाला साधन लागतं ते तुम्हाला जगवतं, पण कलेशी जमलेली तुमची मैत्री हे तुम्हाला का जगावं आहे हे सांगून जातं. म्हणजे ह्याच्यामध्ये खरोखर कलेचं मर्म आहे. आणि हे तंतोतंत पु ल देशपांडेंचं वाक्य मला वाटतं अनिश कुमार जगत आहे. अनिश कुमार खोके ह्या नावातच एक वेगळी कला आहे. गेल्या वर्षी ज्या वेळेला आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही फुले शाहू आंबेडकर विचार प्रसार साहित्य संमेलनाचं आयोजन केलं होतं, त्यावेळेला अनिश कुमार खोके यांना आम्ही आमंत्रित केलं होतं की फुले शाहू आंबेडकरांचं ते साहित्य संमेलन आहे, त्याच्यामध्ये तो एक ज्योतिबाची व्यक्तिरेखा साकार. आणि ज्या वेळेला आम्ही त्यांना विनंती केली त्यावेळेला अनिश कुमार खोके हुबेहूब ज्योतिबा होऊन त्या ठिकाणी आले. आम्ही संविधान दिंडी काढलेली, त्या संविधान दिंडीमध्ये अनिश कुमार खोके चालत होते आणि हुबेहूब ज्योतिबांचं चैतन्य त्याच्या चेहऱ्यावरती दिसत होतं. आणि त्यावेळेला आम्हाला कळालं की ते खरोखर ज्योतिबा चालत आहे आणि खरोखर सावित्रीचे ज्योतिबा आज आमच्यामध्ये उपस्थित आहेत अशी त्यावेळेला भावना निर्माण झाली. आणि ज्यावेळेला कार्यक्रमाचं म्हणजे उद्घाटन झालं त्या संमेलनाचं, त्यावेळेला माजी उपमुख्यमंत्री मनोहर बाबू आजगावकर त्या प्रमुख पाहुणे या कार्यक्रमाला आले होते. उत्तम कांबळे साहित्यिक त्या संमेलनात होते आणि एका कोपऱ्याला ज्योतिबा फुले बसले होते. आणि त्यावेळेला कित्येक लोकांची नजर त्या ज्योतिबावरती होती की आजपर्यंत म्हणजे कासारवाडी गावातील विजय देसाई हे शिगमोत्सवाला स्टॅच्यू होतात आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी ज्योतिबा फुलेंचा तिकडे स्टॅच्यू आम्हाला दिसत होता. आणि अखंड 2 तास अनिश कुमार खोके तिकडे स्थैर्यानं म्हणजे स्टॅच्यू टाइप उभा होता आणि एक वेगळं चित्र आणि एक वेगळी वातावरण निर्मिती त्या संमेलनामध्ये झाली. म्हणजे असा बहुआयामी ज्याच्या रक्तात म्हणणार नाही तर नसानसात कला आहे. पोलीस खात्यात सेवा देत असताना ज्याने कला प्राणपणाने जपलेली आहे. शिगमोत्सवात वेगवेगळ्या कार्निवल स्पर्धामध्ये वेगवेगळे वेताळ असू द्या, पदेर असू द्या, अशा वेगवेगळ्या गोमंतकीय स्टॅच्यू सुद्धा तो झालेला आहे. गोमंतकीय चित्र रेखाटलेली आहे आणि त्या माध्यमातून तो पुढे जात आहे. हल्लीच अखिल गोवा जी सजावट स्पर्धा घेतली त्या सजावट स्पर्धेमध्ये अखिल गोव्यात ज्यांनी प्रथम क्रमांकाच्या किमयेतून निर्माण होतं असे गोमंतकातील प्रसिद्ध चित्रकार आदरणीय संजय भाई हरमलकर यांचं मी नवचेतना युवक संघाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. तसेच ह्या कार्यक्रमाला खास निमंत्रित या नात्याने आज आमच्यामध्ये उपस्थित असलेले जे हल्लीच मोपा पोलीस स्थानक ची स्थापना झालेली आहे आणि त्या मोपा पोलीस स्थानकात पहिल्यांदाच म्हणजे पहिले निरीक्षक म्हणून ज्यांना मान मिळाला असे आमचे डॅशिंग पोलीस निरीक्षक महेश भाई केरकर. नवचेतना युवक संघाची स्थापना 2017 साली झाली आणि 2017 पासून ज्यावेळेला आम्ही उच्च माध्यमिक म्हणजे हायर सेकंडरी मध्ये शिकत होतो त्यावेळेला अशीच आम्ही संस्था स्थापन केली आणि ही संस्था पुढे न्यायचं एक ध्येय आमच्यामध्ये होतं की समाजासाठी काहीतरी करावं. नवनिर्मिती समाजामध्ये काहीतरी वेगळी आपण जगत असताना दुसऱ्यांना जगवणं आपलं कर्तव्य आहे ही जाणीव घेऊन आम्ही ज्या वेळेला पुढे पडलो त्यावेळेला सुरुवातीपासून ते आतापर्यंत आणि यापुढेही ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं असे आमचे सर्व आमचे मार्गदर्शक मनोहरभाई कळवणेकर आणि गौरव मूर्ती, खास करून ज्यांचा उल्लेख महादेव गवंडी यांनी केला ते अनिश कुमार खोके. पेडण्यातील आमचे पत्रकार आदरणीय निवृत्ती शिरोडकर, मकबूल माळगीमणी, प्रकाश कळवणेकर, महादेव गवंडी जे नेहमी आमच्या कार्याला उभारी देतात. आमचे विचार इथे बोलून ह्या सभागृहापर्यंत मर्यादित राहतात पण सर्वसामान्याच्या मनापर्यंत जर आमचे विचार पोहोचवायचे असतील तर ह्या माध्यमांच्या द्वारे ह्या 4 वर्षामध्ये आमचे विचार पोहोचलेले आहेत. त्यामुळे आमचे सर्व आदरणीय पत्रकार अनिश कुमार खोके यांच्या प्रेमापोटी तुम्ही सर्वजण इथे उपस्थित आहात. तुम्हा सर्वांचं मी नवचेतना युवक संघाच्या वतीने स्वागत करतो. प्रसिद्ध साहित्यिक पु ल देशपांडे